आपल्या पाठीशी उभं राहतं, कारण सभेमध्ये जे विधिसभागृहामध्ये आम्ही काम करताना त्याचा चांगला अनुभव घेतला की अनेक मंडळी काम बघून आपल्यापुढे येतात. मुद्दा मी एक उदाहरण देतो, परवा आम्हाला एक फोन आला आणि समदोळी म्हणून तो फोन आलेला होता आणि 1 लाख मला स्वराज्य फंडासाठी द्यायचे ते तुम्ही याल का. आम्ही त्या घरी गेलो, अक्षरशः सर पत्र्याचं घर होतं, तो एक व्यक्ती, 3 मुलं, 3 त्यांच्या बायका, नातवंड हे सगळे तेवढ्या तेवढ्याच खोलीत राहतात, पण सभेसाठी म्हणजे पर्यायानं उद्याच्या मुलांच्या शिक्षणासाठी 1 लाखाची देणगी त्या व्यक्तीने दिली, द्यावं असं वाटलं. हा भाव जो आहे हा भाव आपल्या समाजामध्ये खूप सादरीकरणं, महावीर कल्याण जनकल्याण साजरं करणं हे अत्यंत आवश्यक आहे असं दिवसेंदिवस तीव्रतेने वाटायला लागलं. फक्त जन्मकल्याणी किंवा त्या ठिकाणी भगवंताचं मोक्ष कल्याणी हे साजरं करणं एवढंच त्या ठिकाणी अपेक्षित नाही, तर त्यांनी दिलेला जो काही संदेश आहे, आदेश आहे किंवा उपदेश आहे, त्याचं या निमित्तानं उजळणी होण्याचं काम व्हावं हा सगळ्यात मागचा यामागचा मनातला भाव आहे. अन्यथा कार्यक्रम आपण केले आणि कार्यक्रम करून जर निघून गेलो तर भगवान महावीर मंदिरातच राहतील, परंतु भगवान महावीर किंवा म्हणजे चौरा हे काही लाना आहे असं ज्यावेळी करुण सागरजी महाराज सतत म्हणत होते, त्याचा अर्थ असा होता की चौराहे पे लाना याचा अर्थ काय, भावनेचा संदेश मला समाजामध्ये आणायचा. आज या दृष्टिकोनातून आपण या संपूर्ण महावीरांच्या एकूणच जीवन कार्याचं अवलोकन करायला गेलो तर नेमकं काय कशा पद्धतीनं आपण याचा विचार करू शकतो. अनेक त्याच्यामध्ये गोष्टी आहेत, अनेक भाव आहेत. इसवी सन पूर्व 599 ते इसवी सन पूर्व 547 असं भगवान महावीरांचं जे काही आयुर्मान होतं ते 72 वर्षाचं साधारणपणे हे आयुर्मान होतं, त्या ठिकाणी प्रचंड चिकटलेलं होतं आणि त्याच्यामुळं या सगळ्या भौतिक वैभवामध्ये भौतिक संपन्नतेमध्ये हा जो काही लहान मुलगा मग किशोर झाला, युवक झाला आणि त्या ठिकाणी औरतवटा झोपू लागला हा वाढत होतो. पण आश्चर्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं की संपूर्ण राजवैभवात वाढून सुद्धा राजवैभवाशी काही देणं गेलं नव्हतं असं व्यक्तिमत्व हे होतं. जसं आपण म्हणतो की पाण्यात कमळ आहे पण कमळाशी त्याचा काही संबंध राहत नाही, किंवा पाण्यात कमळ असुद्धा पाण्यात आणि कमळ दोघांचा एकमेकांच्याशी त्या ठिकाणी राहत नाही, का कमळाच्या पाण्यात पाणी टाकलं तर लगेच थेंब गळून जातो. कारण इथे जे भाव होते ते सगळे भाव अशा पद्धतीचे होते की मना यातून बाहेर पडायचं आणि हे बाहेर पडणं सातत्यानं जे काही चालू होतं, कारण पूर्व भावामध्ये अंगावरची वस्त्र उतरून स्वतःची स्वतः दीक्षा घ्यायची हे भाव फार महत्वाचे आणि पुढे एक शब्द आला त्या ठिकाणी की पंचमुष्टी केशरोज केला. पंचमुष्टी केशरोज असा म्हणलेला आहे म्हणजे काय, तर 5 मुठीतूनच सगळे केस काढून नमः सिद्धेभ्या म्हणून दीक्षा घेतली. कारण आपण सगळेजण सर्वजण ओम नमः सिद्धेभ्या म्हणतो, परंतु तीर्थंकर प्रकृतीचा बंध पडलेला भव्य जीव ओम म्हणत नाही, नमः सिद्धेभ्या म्हणतो. कारण का, तर त्यांच्या पुढं फक्त एकच सिद्ध परमेश्वरी उरलेले होते आणि ओम मध्ये 5ही परमेश्वरींचं त्या ठिकाणी एकत्रित करणे आणि म्हणून ते तीर्थंकर प्रकृतीचा बंध पडलेला भव्य जीव ओम नमः सिद्धेभ्या न म्हणता ओम नमः म्हणून दीक्षा घेता झाला, सगळं सोडलं आणि रानामनात निघून गेलं. अत्यंत महत्वाचं आपल्याला या ठिकाणी हे बघायला मिळतं की राजवैभव सोडून आत्मवैभव मिळवण्याची प्रक्रिया इथं सगळ्यात महत्वाची आहे. हे जे काही बाहेरचं आहे हे आहे, माझ्या आधी होतं माझ्या नंतर राहणार आहे हे सगळं चालूच राहणार आहे, याच्यातून मला भौतिक सुख समाधान कदाचित मिळू शकेल पण मला त्यात अडकायचं नाही हे आपभाव आहे आणि म्हणून हे सगळं सोडताना सुद्धा कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी काहीही किलमिश नाही. अत्यंत संपूर्ण 12 वर्षामध्ये तपश्चर्य कठोर अशा पद्धतीचं झालं आणि मग त्याचं परिणाम ज्याला आपण म्हणतो ते अशा मध्ये झालं की सुंदर अशा रीतीनं त्या ठिकाणी केवळ ज्ञानाची प्राप्ती झाली. आता हा केवळ ज्ञानाच्या प्राप्तीचा जो भाव आहे तो जैन तत्वज्ञानामधला अत्यंत श्रेष्ठ आणि वेगळा असा भाव आहे. आपण या ठिकाणी असं म्हणतो की केवळ ज्ञान हा शब्द कसं बघायला तर केवळ म्हणजे फक्त आणि फक्त ओनली ज्याला आपण म्हणू शकतो असं. 4 घाती कर्म ज्यावेळी सुटतात त्याचवेळी केवळ ज्ञान होऊ शकतं. ज्ञानावरणे, दर्शनावरणे, मोहने आणि अंतराय ही 4 कर्म सुटल्याशिवाय त्या ठिकाणी आपल्याला हे ज्ञान होत नाही. हे तत्वज्ञानामध्ये हे खूप महत्वाचं आहे. एक तुमच्या आमच्यासारखी साधारण व्यक्ती अशा पद्धतीनं मार्गक्रमण करू शकते, कोणत्या भावात करेल ते माहिती नाही.
परंतु ती आपल्या ह्या मध्य लोकातील अशी भरलेली असलेली व्यक्ती आपलं कल्याण करून घेतल्यानंतर इतरांचं कल्याण करण्यासाठी तत्पर होते आणि मग ज्यावेळी भगवंताला केवळ ज्ञानाची प्राप्ती झाली असं ज्यावेळी समजतं त्यावेळी इंद्राधिक सगळे त्या ठिकाणी आनंदित होतात आणि खाली येऊन त्या ठिकाणी भगवान त्यांच्यासाठी समवशरणाची रचना करतात. कारण हे समवशरण इतक्या सुंदराशा रीतीने मांडलं गेलेलं आहे की जिथं समस्त जीवांना शरण येण्याचं ते ठिकाण आहे. आणि भगवान महावीर आदर त्या ठिकाणी विराजमान झाले याच्या यावर सगळे जीव त्या ठिकाणी जमले पण भगवंतांच्या वाणीतून त्या ठिकाणी काही वाणी फिरत नव्हती. भगवंतांच्या मुखातून वाणी फिरत नव्हती. आता भगवंतांच्या मुखातून वाणी फिरत नाही आहे आम्ही जर सगळे या ठिकाणी जमलोय असं का व्हायला लागलं हे ज्यावेळी त्या ठिकाणी प्रश्न त्याचे सुरू झाले त्यावेळी हे इंद्र अवधिज्ञानी असल्यामुळं ते जाणतात आणि ते असं जाणतात की भगवंतांची वाणी ही तुमच्या माझ्यासारख्या भाषेत नाही आहे तर ती ओंकाराच्या ध्वनीत असणार आहे आणि ती ग्रहण करणारा समोर कुणीतरी गणधर त्याच क्षमतेचा पाहिजे आणि तो गणधर समोर नाही आहे हे भगवंतानी केवळ ज्ञानाने जाणले म्हणून भगवंत शांत आपल्या ध्यानात म्हणून आणि मग म्हणून गुरु शिष्याचं नातं हे खूप महत्वाचं आहे. त्या गौतम गणधराने अशा पद्धतीनं भगवंतांच्याकडून ही ओंकाराच्या ध्वनीत फिरणारी जी काही वाणी आहे ती ग्रहित करायला सुरुवात केली याच्यावर जीवनाचं कल्याण त्या ठिकाणी करायला सुरुवात झाली आणि अशा रीतीने हे समोरशरण वेगवेगळ्या ठिकाणी घडत घडत चाललेलं होतं. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ज्यावेळी शेवटी आपण पावापुरीपर्यंत येऊन पोहोचतो की ज्या ठिकाणी भगवंतांना निर्माण प्राप्त झालं आपण पावापुरीच्या त्या जलाशयामध्ये आत प्रवेश करतो त्यावेळी उजव्या बाजूला एक जागा त्या ठिकाणी आहे की जिथं भगवंतांचं शेवटचं समोरशरण भरलेलं होतं आणि शेवटचं समोरशरण भरल्यानंतर त्या ठिकाणी भगवंतांनी ओळखलं जाणलं स्वतः केवळ द्यायचं की आपलं आता या ठिकाणचं अस्तित्व संपत आलेलं आहे. आता योग निरोध लावून आपण आपलं त्या ठिकाणी संपूर्ण आवश्यक आहे त्या देहाचा सुद्धा त्याग करण्याचे भाव त्या ठिकाणी होते आणि मोक्ष प्राप्ती झाली. हे सांगायचं तात्पर्य माझं एकच आहे का आपला विषय आनंदाकडे अनेकांतकडे येत असताना आज भगवंतांचं एकंदरीत संपूर्ण जे काही चरित्र होतं त्याच्याविषयी थोडं आपण उजळणी करणं हे कमी होतं आणि म्हणून हा अशा पद्धतीचा थोडा मागोवा घेण्याचं काम या माध्यमातून आपण केलं. त्या काळात सुद्धा आपल्याला बघायला मिळतं की अनेक प्रकारचे यज्ञ होत होते पशुबळी दिले जायचे संपूर्ण सामाजिक व्यवस्था एक वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी चाललेली होती अराजकता होती हिंसाचार वाढलेला होता. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये भगवंतांचं त्या ठिकाणचं आगमन झाल्यानंतर भगवंतांनी ह्या सगळ्याला वेगळी दिशा देण्याचं काम केलं आणि मग अहिंसा सत्य अस्तेय अपरिग्रह ब्रह्मचर्य ही जे काही पंचव्रत ज्याला आपण म्हणतो ही पंचव्रत सर्वात श्रेष्ठ तो ज्याला आपण म्हणतो ती आपल्याला श्रावकांच्यासाठी आणि महामनोव्रत आणि महाव्रत म्हणून या ठिकाणी हे आहे. त्यामध्ये थोडासा फरक आपल्याला बघायला मिळतो की अहिंसा सत्य अस्तेय अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य हे महाव्रत म्हणून मुनींच्यासाठी सांगितलं पण अहिंसा सत्य अस्तेय परिग्रह परिमाण आणि ब्रह्मचर्य हे श्रावकांच्यासाठी सांगितलं. आपल्याला अपरिग्रह सांगितलेलं नाही आपण संसारी आहोत त्यामुळे अपरिग्रही होऊ शकत नाही परिग्रह हवा पण तो कसा सांगितलाय परिमाण म्हणजे मर्यादित जेवढं लागतं तेवढं निश्चित मिळवायचं आहे